मूग भजी, वडापाव, ब्रेड सँडविच असे पदार्थ खावेसे वाटतात. पण सध्या हॉटेलचे खाणे हे आरोग्यासाठी रिस्क आहे. त्यातच हॉटेलमधलं तेल पुन्हा पुन्हा वापरल्याने त्याचे दुष्परिणाम जास्त असतात. म्हणूनच आज आपण घरीच ब्रेड सँडविच बनवणार आहोत. साधारण 4 जणांसाठी 4 ब्रेड पासून आपण ब्रेड सँडविच बनवणार आहोत. चला तर पाहूया कसा बनवायचा ब्रेड सँडविच. ब्रेड सँडविच बनवण्यासाठी आपण घेत आहोत 4 ब्रेड, 1 वाटी बेसन पीठ, 2 उकडलेले बटाटे, लसूण मिरचीची पेस्ट, सॉस, हळद आणि 1 टेबलस्पून मीठ. सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपण बेसन पीठ टाकू आणि त्यामध्ये 1/2 टेबलस्पून मीठ आणि थोडीशी हळद ॲड करू. आता यामध्ये किमान अर्धा ग्लास पाणी टाकू आणि हे सर्व छान मिक्स करू. हे बॅटर आपल्याला खूप पातळ करायचे नाहीये, थोडं घट्टच असू द्यायचे आहे. हे छान प्रकारे एकजीव झाले आहे. आता तयारी करू या स्टफिंगची. आता जे उकडलेले बटाटे होते त्याला आपण छान स्मॅश करू. छान स्मॅश झाले आहे. आता आपण देणार आहोत स्टफिंगला तडका. त्यासाठी आपण गॅस पेटवून कढई ठेवू. कढईमध्ये आपण 1 टेबलस्पून तेल टाकून त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याचा तडका लावू. तसेच आपण यामध्ये लसूण आणि मिरचीच्या पेस्टला सुद्धा तडका लावणार आहे. सोबतच हळद आणि 1/2 टेबलस्पून मीठ ॲड करू. आता आपण गॅस बंद करून यामध्ये आलू स्टफिंग मिक्स करू. आता आपले आलू स्टफिंग तयार झाले आहे. आता आपण दुसऱ्या कढईमध्ये आपले सँडविच फ्राय करण्यासाठी तेल गरम करायला ठेवू. आता आपण ब्रेडला ट्रायंगल शेप मध्ये कट करू. आणि यावर आपण टोमॅटो सॉसचा एक लेयर लावू. आता यामध्ये आपण आलू स्टफिंगचा पण एक लेयर लावू. आता यावर आपण ब्रेडचं दुसरं ट्रायंगल ठेवू आणि याला आपण बेसन पिठामध्ये बुडवून घेऊ. आता आपण याला गरम तेलामध्ये फ्राय करू. दोन्ही साइडने छान फ्राय करायचे आहे. अशाच प्रकारे आपण आपले 4ही ब्रेड सँडविच फ्राय करू. आपले ब्रेड सँडविच तयार आहे. ब्रेड सँडविच सोबत मी हिरवी मिरची सुद्धा फ्राय केली आहे. हे तुम्ही सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.